आज आपण रेस्टॉरंट स्टाईल भेंडी दो प्याजा बनवणार आहोत। उत्तर भारतातील खूप प्रसिद्ध अशी ही रेसिपी आहे। खायला तर अगदी अप्रतिम लागते। नेहमीचीच भेंडीची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे भेंडी दो प्याजा। भेंडी दो प्याजा बनवण्यासाठी इथे मी साधारणतः 300 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे। ही भेंडी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कपड्याने पुसून ज्याप्रमाणे आपण मसाला भेंडी बनवण्यासाठी साधारणतः एका भेंडीचे 2 तुकडे करतो आणि भेंडीला मधोमध चिरा देऊन घेतो, अगदी तशाच पद्धतीने ही भेंडी मी चिरून घेतलेली आहे। यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे। तेल छान गरम झालं की ही भेंडी आपण तेलामध्ये टाकूया आणि शॅलो फ्राय करून घेऊया। भेंडी शॅलो फ्राय करत असताना किंवा परतवत असताना या भेंडीचा रंग आपल्याला बदलून द्यायचा नाही किंवा भेंडीवर डाग येऊ द्यायचे नाही। त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि 5 ते 7 मिनिटासाठी ही भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे। रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जेव्हा आपण भेंडी दो प्याजा खातो तर त्या भेंडीमध्ये भरपूर प्रमाणात तेल वापरलेलं असतं, पण आरोग्याच्या दृष्टीने विचार करून आपण एकदम कमीत कमी तेलात स्वादिष्ट अशी भेंडी दो प्याजा कशी बनवता येईल हे बघणार आहोत। साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी ही भेंडी मी परतून घेतलेली आहे। आता आपण ती एका ताटामध्ये काढून घेऊया। तर तुम्ही बघू शकता भेंडीचा रंग अजिबात बदललेला नाही। यानंतर त्याच कढईमध्ये आपण 1 चमचाभर तेल टाकूया। तर इथे मी 1 चमचाभर तेल पुन्हा टाकलेलं आहे कढईमध्ये। यानंतर आपल्याला 2 कांदे मधोमध चिरून घ्यायचे आहे। ज्याप्रमाणे आपण कांदा खाण्यासाठी जशा फोडी करतो तशा फोडी करायच्या आणि त्या फोडींच्या पाकळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत। भेंडी दो प्याजा आपण बनवतो आहोत, तर 2 कांदे इथे मी वापरलेले आहे आणि कांद्याच्या फोडी करून त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहे। हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। लालसर करायचा नाही, फक्त तो हलकासा ट्रान्सपरंट झाला पाहिजे अशा पद्धतीने तो 5 ते 7 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे। तर हा परतून घेतलेला किंवा शॅलो फ्राय केलेला कांदा आपण भेंडीमध्ये काढून घेऊया। आता याच कढईमध्ये मी पुन्हा 2 चमचे तेल टाकणार आहे। तेल छान गरम होऊ देऊया। गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवलेली आहे। तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी टाकायची आहे। मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे टाकायचे आहे। या रेसिपीसाठी लागणारं सर्व साहित्य आणि साहित्याचं प्रमाण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता। यानंतर मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या मोठे मोठे तुकडे करून मधोमध कट करून घेतलेले आहे। यानंतर 3 बारीक चिरलेले कांदे यामध्ये टाकलेले आहे। कांदा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांद्याचा रंग बदलेपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा लवकर परतला जावा यासाठी इथे मी लगेचच पूर्ण भाजीसाठी लागणारं मीठ यामध्ये टाकून दिलेलं आहे। तर साधारणतः पाऊण चमचा मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे। मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर परतला जातो। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये 3 टोमॅटोच्या फोडी करून यानंतर एक छोटा आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून प्युरे तयार करून घेतलेली आहे। कांदा परतून झाला, यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा हळद टाकूया। हळद सुद्धा कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया। आता यामध्ये आपण टोमॅटो आणि आलं लसणाची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकूया। यामध्ये तुम्ही टोमॅटो अगदी बारीक बारीक चिरून सुद्धा टाकू शकता, पण वेळ वाचवण्यासाठी आपण
टोमॅटोची प्युरी करून टाकलेली आहे, कारण यामध्ये आपल्याला कांदे पण चिरायचे असतात, टोमॅटो पण आणि भेंडी पण। तर हा वेळ वाचवण्यासाठी इथे मी टोमॅटोची प्युरी वापरलेली आहे। आता ही टोमॅटोची प्युरी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। या टोमॅटो प्युरीचा रंग किंवा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही प्युरी परतून घ्यायची आहे। जसजशी टोमॅटो प्युरी कांद्यामध्ये परतत जाईल तसतसं या मसाल्याला छान तेल सुटणार आहे साईडला आणि यातलं पाणी सुद्धा कमी होणार आहे। कधी कधी काय होतं, टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर साईडला कढईतून बाहेर टिपके उडत असतात आणि आपला गॅस सुद्धा बऱ्याच प्रमाणात खराब होतो। तर हे टाळण्यासाठी किंवा टोमॅटो प्युरी लवकर परतली जावी यासाठी तुम्ही या प्युरीवर झाकण ठेवून मग सुद्धा परतून घेऊ शकता, म्हणजे वेळही वाचतो। तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो प्युरीचा रंग सुद्धा चेंज झालेला आहे। व्यवस्थित अशी ती कांद्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि साईडला तेल सुद्धा सुटलेलं आहे। अजून 1-2 मिनिटांसाठी परतून घेऊया। आता यामध्ये आपण एक एक करून मसाले ॲड करूया। टोमॅटो प्युरी आपल्याला खूप छान अशी परतून घ्यायची आहे, अजिबात कच्ची राहिली नाही पाहिजे, नाहीतर खाताना टोमॅटोचा कच्चेपणा आपल्याला जाणवतो आणि ती भाजी अजिबात चांगली लागत नाही। यामुळे वेळ लागला तरी चालेल, पण टोमॅटोची प्युरी आणि कांदा एकदम व्यवस्थित परतून झाला पाहिजे। यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे। हे काश्मीरी लाल तिखट आहे, याचा रंग चांगला येतो। तुम्ही घरगुती लाल तिखट सुद्धा वापरू शकता। यानंतर 1.5 चमचा धने पावडर आणि 1.5 चमचा गरम मसाला यामध्ये टाकलेला आहे। आता हे तिन्ही मसाले आपण कांदा टोमॅटोच्या प्युरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मसाले टाकल्यानंतर त्यांचा फ्लेवर कांदा टोमॅटोमध्ये छान उतरावा आणि मसाल्याला छान तेल सुटावं यासाठी आपल्याला या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। साधारणतः 3 ते 4 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत। तर तुम्ही बघू शकता साईडला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे। मसाला सुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे। आता यामध्ये आपण शॅलो फ्राय केलेली भेंडी आणि कांदा टाकूया। भेंडी आणि कांदा टाकून झाल्यानंतर मसाल्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया। कांदा परतवत असतानाच आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार। कधी कधी काय होतं, आपण भेंडीमध्ये सगळ्यात शेवटी मीठ टाकायला जातो आणि मग काही ठिकाणी मीठ लागतं, काही ठिकाणी लागत नाही। त्यामुळे शक्यतो जेव्हा आपण मसाला परतवत असतो तेव्हाच त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून द्यायचं। रस्सा भाजी असेल तर चालून जातं, आपण शेवटी सुद्धा मीठ टाकू शकतो। तर सर्व मसाला भेंडी आणि कांद्याला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। तर ही भेंडी आपण डीप फ्राय केलेली नव्हती, शॅलो फ्राय केली होती फक्त 5 ते 7 मिनिटांसाठी। यासाठी झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी या भेंडी मसाल्याला आपण छान वाफ काढून घेऊया। अधूनमधून चेक करत राहायचं, कारण यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही, तर भेंडी खाली कढईला लागू शकते। म्हणून अधूनमधून झाकण काढून चेक करत राहायचं की मसाला तळाशी लागलेला तर नाही किंवा भेंडी शिजलेली आहे की नाही हे बघण्यासाठी। जेव्हा आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असतील किंवा
घरात छोटा मोठा काही कार्यक्रम असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी बघून जास्त प्रमाणात भेंडी दो प्याज़ा करू शकता। इथे आपली भेंडी दो प्याज़ा तयार झालेली आहे। गॅस बंद करून ही भेंडीची भाजी आपण एका डब्यामध्ये काढून घेऊया। डाळ भात बनवल्यानंतर ॲज अ साईड डिश किंवा तोंडी लावण म्हणून तुम्ही ही भेंडी दो प्याज़ा नक्की बनवू शकता किंवा नुसती भाजी पोळीत जर खायची असेल तरीसुद्धा ट्राय करू शकता। ही भेंडी दो प्याज़ा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तंदुरी रोटीबरोबर किंवा नानबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता। आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल। जर ही रेसिपी तुम्ही बनवून बघितली तर मला तुमचे अनुभव कमेंट करून नक्की सांगा। आपण परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये।